तर आता आपण बघतोय फिजिक्स मधला हा टॉपिक नंबर 3, तर ज्याचं नाव आहे रोटेशनल मोशन। सुरुवातीला काही थेरी पॉइंट मी यातले डिस्कस करतो, त्यानंतर आपण हे जे दिलेले प्रॉब्लेम्स आहेत किंवा न्यूमेरिकल्स आहेत ते आपण सोडवणार आहोत। तर आता या टॉपिकची जी सुरुवात आहे तर ती झालेली आहे कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेटिंग बॉडी। म्हणजे ज्यावेळी एखादी बॉडी रोटेट होत असते तर सुरुवातीला त्याची कायनेटिक एनर्जी काढली जाते बाय युजिंग फॉर्म्युला 1/2 I ओमेगा स्क्वेअर, हा त्याचा फॉर्म्युला आहे। आणि यामध्ये आय जो आहे तर याला म्हटलं जातं मोमेंट ऑफ इनर्शिया, ती टर्म आहे मोमेंट ऑफ इनर्शिया, की ज्याचा फॉर्म्युला असा घेतात I = mr²। त्यानंतर पुढचा नेक्स्ट पॉइंट आहे याच टॉपिक मधला, त्याच्यामध्ये टॉर्कचं एक एक्सप्रेशन आहे, टॉर्क ॲक्टिंग ऑन रोटेटिंग बॉडी, आणि त्यानंतर सिमिलर वेचं एक आहे अँग्युलर मोमेंटम ऑफ रोटेटिंग बॉडी। तर यांचे फॉर्म्युले मी तुम्हाला सांगतो। टॉर्क टोचा फॉर्म्युला आहे I अल्फा आणि अँग्युलर मोमेंटमचा फॉर्म्युला आहे L = I ओमेगा। तर हे दोन फॉर्म्युले त्यामध्ये महत्त्वाचे आहेत। त्यानंतरचा पार्ट एक आहे रोलिंग मोशनचा, म्हणजे ज्यावेळी एखादी बॉडी रोलिंग मोशनमध्ये असेल तर तिची टोटल कायनेटिक एनर्जी आपण काढू शकतो। फॉर्म्युला आहे ½ mv² 1 + k² r²। तर हा एक फॉर्म्युला आहे रोलिंग मोशन मधला। त्यानंतर दोन थेरम आहेत ज्यावरून आपण मोमेंट ऑफ इनर्शिया फाइंड आउट करतो। तर त्यातला पहिला जो थेरम आहे तो आहे थेरम ऑफ पॅरलल ॲक्सिस आणि दुसरा आहे थेरम ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस। तर यांचेही सेपरेट फॉर्म्युले आहेत। पॅरलल ॲक्सिसचा थेरम आहे IO = IC + MH² आणि परपेंडिक्युलर ॲक्सिसचा थेरम आहे IZ = IX + IY। तर हे दोन पॉइंट आहेत। त्यानंतर आहे प्रिन्सिपल ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम। आता प्रिन्सिपल ऑफ कॉन्झर्वेशन काय सांगतं अँग्युलर मोमेंटमचं? इफ रिझल्टंट एक्सटर्नल टॉर्क ॲक्टिंग ऑन द बॉडी इज 0 देन द अँग्युलर मोमेंटम इज ऑलवेज कॉन्स्टंट। आणि त्याचा एक फॉर्म्युला असा आहे dl/dt इज ऑलवेज इक्वल टू टॉर्क टो, किंवा हे वेक्टरमध्ये पण आहे dl/dt इज इक्वल टू टॉर्क टो। आणि यानंतर पुढं मग आपल्याला वेगवेगळ्या बॉडीज त्यांनी दिलेल्या आहेत, त्यांचे मोमेंट ऑफ इनर्शिया आपण फाइंड आउट करू शकतो। त्यामध्ये 5 टाईपचे आहेत। पहिले आहे तो मेटल रॉड, त्यानंतर आहे रिंग, त्यानंतर आहे डिस्क, त्यानंतर आहे सॉलिड सिलेंडर आणि लास्टची बॉडी जी आहे ती आहे सॉलिड स्पियर। तर टोटल या 5 बॉडींचा आपण मोमेंट ऑफ इनर्शिया फाइंड आउट करू शकतो। त्यांचे काही स्टँडर्ड फॉर्म्युले आहेत। रॉडचा जो फॉर्म्युला आहे तो आहे ml²/12, रिंगचा आहे mr², डिस्कचा आहे mr²/2, सॉलिड सिलेंडरचा आहे mr²/4 + ml²/12 आणि स्पियरचा आहे 2/5 mr²। तिथं तुम्हाला त्याच्या ॲक्सिसच्या पोझिशन सुद्धा मेन्शन केलेल्या आहेत। तर असे एक ठराविक काही महत्त्वाचे पॉईंट्स आपण त्यामध्ये घेतलेत की ज्याच्यावरती आपण आता काही प्रॉब्लेम सोडवणार आहोत। तर आता 1 बाय 1 एकदा चेक करूया कोणकोणते न्यूमेरिकल याच्यावरती आहेत। तर त्यातला पहिला प्रॉब्लेम मी आता घेतोय। त्यात काय दिलेलं आहे बघा, 2 बॉडीज हॅव्हिंग मोमेंट ऑफ इनर्शिया I1 and I2। आता ते कंडिशन आहे की I1 इज ग्रेटर दॅन I2 हॅव्हिंग सेम अँग्युलर मोमेंटम if E1 and E2 are their rotational kinetic energies then which relation is true, असा तो क्वेश्चन आहे। मग आता परत मी एकदा गिवन सांगतो की 2 बॉडीज आहेत ज्यांचे मोमेंट ऑफ इनर्शिया दिलेत। पहिल्या बॉडीचा I1 आणि दुसऱ्या बॉडीचा जो आहे तो आहे I2। कंडिशन आहे I1 हा I2 पेक्षा ग्रेटर आहे। दोघांचं अँग्युलर मोमेंटम सेम आहे, म्हणजे L1 हा इक्वल टू आपण L2 घेऊ शकतो, किंवा याला कॉमन नोटेशन L द्या ते सुद्धा चालेल। आणि E1 E2 या आहे त्यांच्या रोटेशनल कायनेटिक एनर्जी। मग आपला फॉर्म्युला असा येतो बघा रोटेशनल कायनेटिक एनर्जी, जो आता सुरुवातीला झाला
कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू 1/2 I ओमेगा स्क्वेअर. आणि मी आता याला फॉर्म्युलाला थोडंसं सोडवतो पुढं की इज इक्वल टू 1/2 ह्याला आय न मल्टिप्लाय डिवाइड करतो मी, म्हणजे काय होणार बघा I स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर अपॉन आय. आणि आता आपल्याला माहिती आहे की L चा फॉर्म्युला आहे आय ओमेगा, म्हणजे आय ओमेगा म्हणजे आपलं असतं अँग्युलर मोमेंटम L. आणि ही व्हॅल्यू जर इथं टाकली तर परत E होणार हाफ L स्क्वेअर डिवाइडेड बाय आय. आणि आता यावरून जर आपण कंडिशन घेतली की त्याने अँग्युलर मोमेंटम सेम ठेवायला सांगितले, याचा अर्थ E आणि I यातलं रिलेशन जरा बघा. E हा इनव्हर्सली प्रपोर्शनल होतो आयला, म्हणजे E हा इनव्हर्सली प्रपोर्शनल टू आय. किंवा रेशो जर असा घेतला E1 अपॉन E2 हा इक्वल टू होणार रिव्हर्समध्ये I2 डिवाइडेड बाय I1. आणि जर आता कंडिशन त्याने अशी दिली असेल की I1 हा ग्रेटर दॅन I2 आहे, तर आता E1 E2 चा जो आहे रेशो किंवा त्यातलं रिलेशन हे त्याच्या रिव्हर्स असेल, म्हणजे E1 हा लेस दॅन E2 किंवा E2 इज ग्रेटर दॅन E1 असं म्हटलं तरी चालतं. आता यातला जो ऑप्शन आहे करेक्ट तर तो हा असेल E1 इज लेस दॅन E2. तर या फॉर्म्युलाचा किंवा रिलेशनचा वापर करून आपण ते सोडवू पण शकतो. ठीक आहे. सिमिलर वेन आता आपण पुढचा प्रॉब्लेम घेऊया, सेकंड प्रॉब्लेम, की ज्यामध्ये काय दिले बघा. आता त्यांनी अ रॉड हॅव्हिंग लेंथ L, डेन्सिटी D and area of cross section A is rotating about the center with velocity omega and perpendicular to its length. Its rotational kinetic energy is. म्हणजे आपल्याला त्याचा फॉर्म्युला तयार करायचा आहे. त्याने एक रॉड असा दिलेला आहे. रॉडचं स्ट्रक्चर आपल्याला माहिती आहे, असा रॉड असतो, त्याची लेंथ L आहे, डेन्सिटी D घेतलेली आहे आणि एरिया ऑफ क्रॉस सेक्शन जो आहे इथला तो A इतका तुम्हाला त्यांनी दिला आहे, प्लस त्याची अँग्युलर वेलॉसिटी ओमेगा इतकी आहे आणि त्याने विचारले त्याची रोटेशनल कायनेटिक एनर्जी. आता रोटेशनल कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला आहे जो आता आपण बघितला 1/2 I ओमेगा स्क्वेअर. फक्त आता यातल्या आयला मी रिप्लेस करतो. मग फॉर थिन रॉड त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया असतो ml स्क्वेअर बाय 12, की ज्यावेळी तो रॉड अशा ॲक्सिस भोवती फिरेल की दॅट ॲक्सिस पासिंग थ्रू इट्स सेंटर परपॅन्डिक्युलर टू इट्स लेंथ, त्यावेळेचा मोमेंट ऑफ इनर्शिया आहे ml स्क्वेअर अपॉन 12. आता ही व्हॅल्यू पहिल्यांदा मी तिथं पुटअप करतो, म्हणजे काय होणार k इज इक्वल टू 1/2 इंटू ml स्क्वेअर अपॉन 12 इंटू ओमेगा स्क्वेअर. आता याला सोडवलं तर ते असं दिसेल ml स्क्वेअर इंटू ओमेगा स्क्वेअर डिवायडेड बाय 12 इंटू 2, म्हणजे हे 24 आपण घेऊ शकतो. आणि फायनली परत तुम्ही काय करा, ह्या मासला डेन्सिटीमध्ये कन्वर्ट करा. मग आता डेन्सिटीचा फॉर्म्युला आपला मगाशी पण बघितला आपण, मास डिवायडेड बाय व्हॉल्यूम, म्हणजे मासचा काय होणार डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम. इथं नोटेशन डेन्सिटीचं त्याने D घेतले, D इंटू व्हॉल्यूम. मग आता एखाद्या रॉडचा व्हॉल्यूम कसा काढला जातो, तर रॉडचा व्हॉल्यूम काढण्याचा फॉर्म्युला त्याचा क्रॉस सेक्शनल एरिया इंटू त्याची लेंथ, क्रॉस सेक्शनल एरिया इंटू लेंथ, म्हणजे हा असा होणार बघा D इंटू क्रॉस सेक्शनल एरिया A लेंथ L. तर ही तुम्हाला मासची व्हॅल्यू मिळेल. आणि फायनली ही व्हॅल्यू इथं पुटअप करा. आता मग कसं होणार बघा, k इज इक्वल टू हा m रिप्लेस केला DAL न इंटू तो L स्क्वेअर आहेच, पुढं ओमेगा स्क्वेअर, आणि आपण काय येणार हा डिनॉमिनेटर 24. याला सोडवून घ्या. आता ते होणार मग DA L इंटू L स्क्वेअर L क्यूब ओमेगा स्क्वेअर डिवायडेड बाय 24, म्हणजे हे त्याचा आता फायनल आन्सर असेल. तुम्ही ऑप्शन चेक करू शकता. आय थिंक जो C ऑप्शन आहे तर त्याच्यामध्ये हे आन्सर आहे 1/24 DAL क्यूब इंटू ओमेगा स्क्वेअर. तर असा हा प्रॉब्लेम असेल नंबर 2. त्यानंतर नेक्स्ट घेऊया आता प्रॉब्लेम नंबर 3. त्याच्यात काय दिले बघा. आता द रेडियस ऑफ गायरेशन ऑफ डिस्क ऑफ मास 100 ग्रॅम and radius 5 centimeter about an axis passing through its center of gravity and perpendicular to
इट्स प्लेन इज. म्हणजे इथं तुम्हाला आता रेडियस ऑफ गायरेशनची व्हॅल्यू काढायची आहे. आता रेडियस ऑफ गायरेशन आपल्याला माहिती आहे आपण के न डिनोट करतो आणि त्याचा मोमेंट ऑफ इनर्शियामध्ये फॉर्म्युला आहे आय इज इक्वल टू एम के स्क्वेअर. आणि तीच रेडियस ऑफ गायरेशनची व्हॅल्यू काढायची आहे डिस्कसाठी की ज्या डिस्कचं मास त्यांनी दिले बघा 100 ग्रॅम आणि त्याची रेडियस तुम्हाला दिलेली आहे कॅपिटल आर, ती आहे 5 सेंटीमीटर. मी सेंटीमीटरच ठेवतो कारण सगळे ऑप्शन्स हे सेंटीमीटरमध्येच आहेत. आणि आता ती जी डिस्क आहे तर इट इज रोटेटिंग अबाउट द ॲक्सिस पासिंग थ्रू इट्स सेंटर परपॅन्डिक्युलर टू इट्स प्लेन. मग आता तुम्हाला डिस्कचा एक फॉर्म्युला आहे बघा. काय फॉर्म्युला आहे डिस्कच्या मोमेंट ऑफ इनर्शियाचा? तर डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया काढतात आय इज इक्वल टू mr स्क्वेअर डिवायडेड बाय 2 आणि हा आहे तो आताचा आय इज इक्वल टू mk स्क्वेअर. हा फॉर्म्युला आहे. आता दोघांचं जर आपण कंपॅरिझन केलं तर हा के स्क्वेअर रिलेटेड कोणाच्या होणार आर स्क्वेअर अपॉन 2 ला, म्हणजे के स्क्वेअर हा इक्वल टू होईल आर स्क्वेअर डिवायडेड बाय 2. ह्या डायरेक्टली व्हॅल्यू मी पुटअप करतो. आता के स्क्वेअर इज इक्वल आर किती आहे 5 चा स्क्वेअर डिवायडेड बाय 2. 5 चा स्क्वेअर 25 डिवायडेड बाय 2 म्हणजे आन्सर आलं 12.5. तर हे आलं आन्सर 25 अपॉन 2. ही व्हॅल्यू आपल्याला के स्क्वेअरची मिळाली. मग फक्त के ची व्हॅल्यू काय असणार? आपल्याला त्याचं रूट घ्यावं लागेल 12.5चं स्क्वेअर रूट. मग आता हे जर स्क्वेअर रूट काढायचं असेल त्याला काही अप्रॉक्सिमेट आन्सर पण आपण घेऊ शकतो. डायरेक्ट व्हॅल्यू त्याची नाही आहे. पण हे जर रूट काढायचं असेल तर आपल्याला माहिती आहे की √9 ही व्हॅल्यू 3 ची आहे आणि √16 ही व्हॅल्यू 4 ची आहे. √9 आहे 3, √16 आहे 4, व्हॅल्यू आहे √12.5 म्हणजे व्हॅल्यू 9 आणि 16च्या सेंटरला आहे. याचा अर्थ ते √3 आणि 4च्या मध्ये कुठेतरी असेल. म्हणजे आपलं जे आन्सर आहे ते 3 आणि 4च्या मध्ये असलं पाहिजे. मग तुम्ही जर ऑप्शन चेक केले तर यात जो सी ऑप्शन आहे तर तो 3.54 सेंटीमीटर आहे. म्हणजे तेच असेल याचं करेक्ट आन्सर. तर इथं हा आपला 3rd नंबरचा क्वेश्चन सॉल्व्ह होतो की ज्यात आपण रेडियस ऑफ गायरेशन फाइंड आउट केली. त्यानंतर आपण पुढचा क्वेश्चन बघू नंबर 4. आता यामध्ये काय दिले बघा, अ फ्लायव्हील ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया 3 × 10⁻² kg मीटर स्क्वेअर इज रोटेटिंग with uniform angular speed of 4.6 radian per second. If torque of 6.9 × 10⁻² Newton meter retards the wheel, then the time in which wheel comes to the rest is. म्हणजे इथं तुम्हाला त्या टाइमची व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे किंवा ती त्यांनी विचारलेली आहे. प्रॉब्लेम परत एकदा वाचतो, चेक करा तुम्ही. तर ज्यामध्ये एक फ्लायव्हील आहे त्या फ्लायव्हीलचा त्यांनी मोमेंट ऑफ इनर्शिया दिला आहे. म्हणजे आयची व्हॅल्यू दिलेली आहे 3 × 10⁻² kg मीटर स्क्वेअर आणि ती रोटेट होणार आहे विथ अँग्युलर स्पीड त्यांनी दिले. ते आपण त्याचा इनिशियल अँग्युलर स्पीड घेऊया की ω1 आहे 4.6 रेडियन पर सेकंद आणि त्या बॉडीवरती किंवा व्हीलवरती ऍक्ट होणारा टॉर्क टो दिलाय 6.9 × 10⁻² न्यूटन मीटर. आणि हा टॉर्क अप्लाय केल्यामुळं त्या व्हीलचं जे स्पीड आहे किंवा अँग्युलर स्पीड आहे ते कमी कमी होते. इट रिटार्ड्स द व्हील. आणि आता त्याची फायनल जी अँग्युलर वेलॉसिटी आहे ती 0 होणार कारण व्हील जे आहे ते फायनली ॲट रेस्टला येतं. त्याचे ω2 ची व्हॅल्यू 0 असेल. मग ω1 मधून तो ω2 ला येताना त्यासाठी लागणार आपल्याला टाइम फाइंड आउट करायचं आहे. म्हणजे टाइम टी ची व्हॅल्यू आपण काढणार. याला पण सेम फॉर्म्युला आपण यूज करू शकतो. कुठला वापरणार? टॉर्कचा यूज करा I × अल्फा. टॉर्क टो इज इक्वल टू I अल्फा. त्यातल्या अल्फाला रिप्लेस करूया. अल्फा मीन्स चेंज इन अँग्युलर वेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू
टाइम असा घेतला तरी चालतो, किंवा याला उलट घ्या तरी सुद्धा चालतो, ω1 - ω2/t. यात व्हॅल्यू प्लेस करतो मी आता. हा टी आपल्याला काढायचा आहे, हा तर टी या साईडला आणा, I × ω1 - ω2 डिवायडेड बाय टॉर्क टो. व्हॅल्यू पुटअप करतो मी. काय काय असेल बघा, आय त्यांनी दिलेला आहे, किती आहे 3 × 10⁻², ω1 आहे 4.6 - 0 आणि टॉर्कची व्हॅल्यू आहे 6.9 × 10⁻². याला सोडूया आपण आता. हे कॅन्सल झाले 10⁻². त्यानंतर 3 डिवायडेड बाय 6.9, न्यूमरेटरला आहे 4.6, 3 न डिवाइड केलं 2.3, हे त्याचा आन्सर आला. आणि याला राऊंड अप जर केलं तर 46/23, म्हणजे याचं फायनल आन्सर येणार आहे 2. म्हणजे जो टाइम आहे त्या व्हीलला लागणारा, तर तो टाइम आलेला आहे आता 2 सेकंद इतका. ते त्याचं करेक्ट आन्सर असेल. त्यानंतर नेक्स्ट प्रॉब्लेम घेऊया आपण नंबर 5, की ज्यामध्ये काय दिले बघा, बाय कीपिंग मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ बॉडी कॉन्स्टंट, इफ वी डबल द टाइम पिरियड देन अँग्युलर मोमेंटम ऑफ बॉडी विल बी. आता अँग्युलर मोमेंटम बॉडीचं काय होईल? इथं कॉन्स्टंट काय ठेवले बघा, बाय कीपिंग मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ बॉडी कॉन्स्टंट, म्हणजे I1 = I2 अशी कंडिशन घेतली तरी चालते. आणि इफ वी डबल द टाइम पिरियड, आता टाइम पिरियड आपण डबल करतोय, म्हणजे फायनल टाइम जो आहे तो इनिशियल टाइमच्या डबल असेल, म्हणजे T2 हा = असेल 2 × T1. आणि देन अँग्युलर मोमेंटम ऑफ बॉडी म्हणजे L2 काय होईल ते आपल्याला विचारले त्यांनी. मग आपण परत फॉर्म्युला घेऊया Lचा स्टँडर्ड, L = I⍵, म्हणजे याला टाइम पिरियड मध्ये कन्वर्ट करतो, ओमेगाला पिरियड मध्ये कन्वर्ट करतो आपण. फॉर्म्युला आहे 2π/T, हा स्टँडर्ड फॉर्म्युला आहे त्याचा Lचा. L = I × 2π/T. ठीक आहे. आता त्यांनी I हा कॉन्स्टंट ठेवायचा आहे, म्हणजे L हा इनव्हर्सली प्रपोर्शनल होतो T ला. आणि जर आपण असा रेशो घेतला, म्हणजे कसा L2 / L1, उलटा रेशो घेतो मी L2/L1, आणि हा इनव्हर्सली प्रपोर्शनल असल्यामुळं तो कसा होणार मग T1/T2 असा होतो. मग त्यात ती कंडिशन पण मी पुटअप करतो. काय कंडिशन आहे सांगा आपली बघा, हा T1 तसाच ठेवतो, T2 कंडिशन टाका 2 × T1, परत T1 कॅन्सल होईल, हे होणार 1/2, म्हणजे ही व्हॅल्यू L2/L1 ची मिळेल. आणि फायनली L2 जर काढला तर तो 1/2 L1 असं फायनल रिलेशन तयार होईल बघा. तर हा L1 इकडे आणला, म्हणजे L2 हा = झाला 1/2 L1. ज्याचा अर्थ काय झाला, द अँग्युलर मोमेंटम ऑफ बॉडी हे काय होणार आहे 1/2 L1. म्हणजे ऑप्शन मध्ये जर बघितलं आपण तर तो ऑप्शन असेल बिकम हाफ, म्हणजे इनिशियल पेक्षा फायनल व्हॅल्यू ही त्याच्या हाफ असेल, तर तो झाला ऑप्शन सी. पॅरल आता आपण नंबर 6 घेऊया. त्यामध्ये काय दिले बघा, द कायनेटिक एनर्जी ऑफ बॉडी इज 4 जूल and its moment of inertia is 2 kg/m², then angular momentum is. म्हणजे इथं तुम्हाला परत अँग्युलर मोमेंटम काढायचा आहे. सुरुवातीला त्यांनी कायनेटिक एनर्जी दिलेली आहे, हा पहिला गिवन असेल त्यातला. कायनेटिक एनर्जी आहे 4 जूल इतकी. मोमेंट ऑफ इनर्शिया I दिलेला आहे 2 kg/m². अँग्युलर मोमेंटम त्यांनी विचारले. मग परत मी आता Lचा किंवा बेस्ट वे कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला वापरा, तो आहे 1/2 I⍵², हा त्याचा फॉर्म्युला आहे. त्यानंतर याला I न मल्टिप्लाय डिवाइड जर केलं तर ते कसं होणार 1/2 I²⍵² डिवाइडेड बाय I न मल्टिप्लाय पण केलं आणि डिवाइड पण केलं. मग आता आपला Lचा फॉर्म्युला आहे बघा, काय Lचा फॉर्म्युला, तर तो I⍵ आपण घेतो. ही व्हॅल्यू जर इथं टाकले तर केईचा फॉर्म्युला होणार L² डिवाइडेड बाय 2 × I. आणि त्याने आता तोच L काढायचा आहे, म्हणजे L² मध्ये फॉर्म्युला जर नेला तर तो 2I × कायनेटिक एनर्जी असा होईल. मग यात व्हॅल्यू पुटअप करतो मी. 2 तसाच राहील, I ची व्हॅल्यू 2,
केची व्हॅल्यू 4. आता हे सोडवा 2 × 2 × 4, तर हे आन्सर आलं 16. तो मिळाला L². आणि इथून फक्त L जर काढला तर 16चं रूट असेल 4. म्हणजे जो ऑप्शन डी आहे ते त्याचा आन्सर असेल. तर इथं अँग्युलर मोमेंटम त्या बॉडीचा असेल 4 kg/m²s. तर अशा पद्धतीनं हा टॉपिक जो आहे रोटेशनल मोशन, तर त्यातले काही क्वेश्चन्स आपण कव्हर केलेले आहेत.